म्हणजे तू पुढं परत कोणतरी तुझी काय पाठ का सांगणार नाही मी आपलं महिलांना फिरवतो मागणी धावते माझ्या नशिबात फिरवतो मी आपलं महिला फिरवत आहे पण तिथंच मागणं परत तिला वाटलं आम्हाला परत वेळ घेऊन मला पटवायला मी करू काय परत संध्याकाळी ऑफिस बसली ₹1000 होता आता ₹1000 वाढलं ₹2000 1 किलो फरसाण 2-3 दिवस मी घराचा बाहेर पडला माझ्या पैसा नाही बाहेर पडला नाही घरातून काय करायचं मग करू काय मग म्हटलं संध्याकाळची वेळ आहे घेऊन नाही परत तिकडे परत शरीरा मी मात्र हे काय माझी पाठी वाढायची नाही ना आधी मला बघायचं मी आपला शेजारी वाडा होता तो वाड्यात शिरलं आता वाड्यात जाऊ शकतो नको कुठं तर लक्षात वरडी मस्त आणि मी दिसत पण नव्हतो लपलो वरडी तो कोणतरी मला नसं वाटत वाढे माझं सगळं तो मारली काय नंतर मला समजलं तो वाडा पहिला तो वाडा त्या पाट्या लावले